नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सिंप्लिफाइड केमिस्ट्री यूट्यूब चैनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओ लेसन मध्ये आपण अल्कोहोल्स पासून आपण अल्किनॉइड्स कशा पद्धतीने तयार करू शकतो या संदर्भात इन्फॉर्मेशन घेतलेली होती। व्हेन अल्कोहोल्स आर रिएक्टेड विथ हाइड्रोजन हैलाइड्स सच एज हाइड्रोजन क्लोराइड, हाइड्रोजन ब्रोमाइड एंड हाइड्रोजन आयोडाइड अंडर सुटेबल कंडीशंस देन वी गेट अल्किल हैलाइड्स। इन सेकंड मेथड वी विल स्टडी व्हेन अल्कोहोल्स आर रिएक्टेड विथ फॉस्फरस हैलाइड्स सच एज फॉस्फरस ट्राइहैलाइड एंड फॉस्फरस पेंटाहैलाइड देन ऑल्सो वी गेट अल्किल हैलाइड्स। एंड इन लास्ट मेथड वी डिस्कस दैट व्हेन अल्कोहोल्स आर रिएक्टेड विथ थायोनिल क्लोराइड देन वी गेट द अल्किल क्लोराइड्स। सो आउट ऑफ दीज थ्री मेथड्स द लास्ट वन मेथड दैट इज प्रिपरेशन ऑफ अल्किल हैलाइड्स फ्रॉम अल्कोहोल्स एंड थायोनिल क्लोराइड इज द बेस्ट मेथड बिकॉज इन दिस मेथड वी गेट अल्किल हैलाइड्स अलॉन्ग विथ टू गैसेस बाय प्रोडक्ट्स हाइड्रोजन क्लोराइड एंड सल्फर डाइऑक्साइड गैस। सो दीज गैसेस प्रोडक्ट्स आर रिमूव फ्रॉम द रिएक्शन मिक्सचर फ्रॉम द दैट कंटेनर एंड वी गेट द प्योर अल्किल क्लोराइड। नाउ वी कंसिडर हियर अवर सेकंड मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हैलाइड्स एंड दैट इज फ्रॉम प्रिपरेशन ऑफ अल्किल हैलाइड्स फ्रॉम हाइड्रोकार्बन्स। सो व्हाट इज हाइड्रोकार्बन्स? वी नो दैट द ऑर्गेनिक कंपाउंड्स विच कंटेन्स कार्बन एंड हाइड्रोजन इन देयर मॉलिक्यूल सच कंपाउंड्स आर कॉल्ड एज हाइड्रोकार्बन्स। देर आर थ्री टाइप्स ऑफ हाइड्रोकार्बन्स मेनली अल्केन्स, अल्किन्स एंड अल्काइन्स। सो इन दिस मेथड we first consider here how alkyl halides are prepared from the saturated hydrocarbons that is from alkanes. In 11th standard we discuss these chemical reactions in topic the hydrocarbon, that is in subtopic alkanes. When alkanes are reacted with halogens then we get the alkyl halides. Such chemical reaction is called as halogenation of alkanes. And therefore, our first method of preparation of alkyl halides from alkane is preparation of alkyl halides by halogenation of alkanes. What is meaning of halogenation of alkane? The chemical reaction in which halogens are reacted with alkanes and they gives alkyl halides by replacement of the hydrogen atom from alkane by halogen atom. Such chemical reaction is called as halogenation of alkane. अल्केन्स हॅलोजनेशन होतं म्हणजे नक्की काय होतं? तर अल्केन जेव्हा आपण हॅलोजन्स बरोबर रिएक्ट करतो तेव्हा अल्केन्स मध्ये असणारे हायड्रोजन ऍटम जे आहेत ते हॅलोजन रिप्लेस केले जातात आणि त्यापासून अल्केन मधले असणारे हायड्रोकार्बन आणि हॅलोजन यांच्यापासून एक नवीन कंपाऊंड आपल्याला तयार करता येतो, त्याला आपण अल्किल हॅलाइड्स असं म्हणतो। आणि या केमिकल रिएक्शनला आपण हॅलोजनेशन ऑफ अल्केन्स असं म्हणतो। सो व्हाट इज हॅलोजनेशन ऑफ अल्केन? The chemical reaction in which alkanes are reacted with halogen to form alkyl halide, such chemical reaction is called as halogenation of alkane. This is a simple method. First we consider example here. This is the methane, CH4 is the methane. When methane is reacted with chlorine, such reaction is called as chlorination of methane. Then what happens in this chemical reaction? Out of these four hydrogen atoms, one hydrogen atom is replaced by the chlorine. So one hydrogen atom from methane molecule and one chlorine atom from this chlorine molecule, they forms HCl. And the remaining group, that is CH3 group from this methane and chlorine atom from this chlorine molecule, they combine together and they forms here methyl chloride. So here we get monohalogen derivative because this compound contains only one halogen atom in the molecule. So methane on chlorination, first we use methyl chloride or chloromethane as a product. But when you consider in this chloromethane or methyl chloride, there are also three hydrogen atoms are available. And therefore, reaction does not stop at this stage. The reaction will be continued. And in the next step, what happens? This methyl chloride obtained in the first step again reacts with another molecule of chlorine. So, what happens? The hydrogen atom from this methyl group is now replaced by the chlorine atom and we get another
न्यू कंपाउंड दैट इज मिथिलीन डाइक्लोराइड CH2Cl2. सो इन दिस कंपाउंड देर आर टू क्लोरीन एटम्स, सो इट इज अ डाइहाइड्रोजन डेरिवेटिव. अगेन हियर टू हाइड्रोजन एटम्स आर प्रेजेंट इन द मिथिलीन डाइक्लोराइड एंड देयरफॉर दिस मिथिलीन डाइक्लोराइड अगेन रिएक्ट्स विद द अनदर मॉलिक्यूल ऑफ क्लोरीन मॉलिक्यूल. एंड इन दिस रिएक्शन आउट ऑफ दिस टू हाइड्रोजन एटम्स वन हाइड्रोजन एटम इज रिप्लेस बाय द क्लोरीन एंड वी गेट हियर ट्राइहैलोजन डेरिवेटिव दैट इज क्लोरोफॉर्म. दिस इज नोन एज द क्लोरोफॉर्म और इट इज ऑल्सो नोन एज 111 ट्राइक्लोरोमेथेन. अगेन इन दिस क्लोरोफॉर्म वन हाइड्रोजन एटम इज प्रेजेंट एंड देयरफॉर दिस क्लोरोफॉर्म रिएक्ट्स विद अनदर मॉलिक्यूल ऑफ क्लोरीन एंड देन द लास्ट रिमेनिंग हाइड्रोजन एटम ऑफ दिस क्लोरोफॉर्म इज रिप्लेस्ड एंड वी गेट हियर द कंपाउंड दैट इज कार्बन टेट्रा क्लोराइड. इट इज अ पॉलीहैलोजन डेरिवेटिव. ऑब्वियसली इट इज अ टेट्राहैलोजन डेरिवेटिव ऑफ मीथेन. सो इन दिस केमिकल रिएक्शन द नेक्स्ट स्टेप विल बी स्टॉप बिकॉज देर इज नो रिप्लेसेबल हाइड्रोजन एटम प्रेजेंट इन दिस कार्बन टेट्रा क्लोराइड एंड देयरफॉर व्हेन यू ऑब्जर्व द प्रोडक्ट्स ऑफ दिस केमिकल रिएक्शन व्हेन मीथेन इज रिएक्टेड विद एक्सेस ऑफ क्लोरीन देन हियर इन फर्स्ट स्टेप वी गेट मोनोहैलोजन डेरिवेटिव. इन सेकंड स्टेप वी गेट हियर डाइहैलोजन डेरिवेटिव. इन थर्ड स्टेप वी गेट हियर ट्राइहैलोजन डेरिवेटिव एंड इन लास्ट स्टेप वी गेट हियर टेट्राहैलोजन डेरिवेटिव. बट आवर एम इज रिक्रिएशन ऑफ अल्किल हैलाइड्स. सो हियर अल्किल हैलाइड्स आर फॉर्म्ड बट अलॉन्ग विद अल्किल हैलाइड्स वी गेट डायहैलो कंपाउंड, ट्राइहैलो कंपाउंड एंड टेट्राहैलो कंपाउंड. देयरफॉर हियर नॉट ओनली अल्किल हैलाइड्स आर फॉर्म बट ऑल्सो विद देम वी गेट द मिक्सचर ऑफ डिफरेंट हैलोजन कंपाउंड्स और हैलो अल्केन्स एंड देयरफॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल हैलाइड्स फ्रॉम अल्केन्स इज नॉट सुटेबल मेथड. इट इज नॉट सुटेबल मेथड बिकॉज ऑफ इंस्टेड ऑफ ओनली अल्किल हैलाइड्स वी गेट डायहैलो, ट्राइहैलो एंड टेट्राहैलो कंपाउंड. सो दिस मेथड इज रिजेक्टेड. सो बाय सिंपली क्लोरीनेशन ऑफ अल्केन we does not prepare the alkyl halides. So another method is recommended, and in that method when alkanes are reacted with the halogen in presence of AlCl3 or AlBr3 then we get the only one product that is alkyl halide. We also studied in the 11th standard. So in general when you consider halogenation of this methane, in first step methane reacts with one molecule of chlorine, one molecule of HCl is formed and we get the product that is methyl chloride. In the methyl chloride hydrogens are present, so this methyl chloride reacts with another molecule of chlorine. Here also one HCl molecule is formed and we get the product methylene dichloride, that is dihalogen compound. In methylene dihalogen compound, methylene dichloride two hydrogen atoms are present. It again reacts with the chlorine molecule, it forms the trihalogen compound, that is here chloroform. And when chloroform is reacted with the chlorine molecule, then we get here the final compound, that is a carbon tetrachloride along with formation of HCl molecule. So in this way, reaction of methane with chlorine does not stops at alkyl halide level. It will be continued till all hydrogen atoms of this methane are replaced by the halogen atom, and therefore this method is not suitable. So which is the suitable method? Reaction of alkanes with halogen in presence of AlCl3 or AlBr3 is the suitable method of preparation of alkyl halides from these alkanes. Second method is preparation of alkyl halides by addition of hydrogen halide to alkenes. Hydrogen halides are nothing but HX. X may be chlorine, bromine or iodine. Alkenes are generally represented by C11C. These are the unsaturated hydrocarbons. They contain carbon-carbon double bond. When hydrogen halides are reacted with alkene, then what happens? Out of this hydrogen and halogen, hydrogen atom is added to one carbon atom. Carbon-carbon double bond becomes single, and to this carbon atom, halogen atom is added. So, in this chemical reaction, this hydrogen halide molecule, out of this hydrogen halide, carbon is added
वन कार्बन एटम एंड हाइड्रोजन एटम इज एडेड टू अनदर अनसैचुरेटेड कार्बन एटम एंड वी गेट द एडिशन प्रोडक्ट बिकॉज नो बाय प्रोडक्ट इज फॉर्म हियर होल मॉलिक्यूल गेट्स एडेड अक्रॉस द कार्बन कार्बन डबल बॉन्ड एंड वी गेट द कंपाउंड्स देयर आर अल्किल हैलाइड्स and therefore preparation of alkyl halides from alkene is addition reaction and in that addition reaction we add hydrogen and halogen to the unsaturated carbon atoms bonded with the double bond hence this reaction is also known as hydrohalogenation of alkene that is hydrohalogenation of alkene the chemical reaction in which hydrogen atom is added to one unsaturated carbon atom and halogen atom is added to another unsaturated carbon atom to form alkyl halide is known as hydrohalogenation of alkene. So, by hydrohalogenation of alkene, we can prepare the alkyl halides. From alkanes, we get by chlorination or by halogenation alkyl halides. In this hydrogen halides, there are three types of hydrogen halides, HCl, HBr or HI. Out of these, when you consider the reactivity order of these hydrogen halides to the alkene, then hydrogen halides are more reactive than hydrogen bromide and hydrogen bromide are faster reactive than the hydrogen chloride. So, reactivity order is HI are more reactive than HBr. And HBr are more reactive than the HCl. First method of preparation of alkyl halides from alkenes. So there are two types of alkenes, symmetric alkenes and unsymmetric alkenes. What do we mean by symmetric alkenes? Alkenes in which when two same groups are attached across the carbon-carbon double bond, then such alkenes are called as symmetric alkenes. For example, when you consider this is alkene. In this alkene, there is a double bond between two carbon atoms and to this doubly bonded carbon atom, there are two hydrogen atoms and here also two hydrogen atoms are attached. So, symmetrical arrangement of the group takes place across the carbon-carbon double bond in this alkene. So, it is the symmetric alkene. So, ethene is a symmetric alkene. What is unsymmetric alkene? Suppose when you consider here, in this alkene, when you consider these two carbon atoms, they are unsaturated carbon atoms, they are bonded with a double bond and along these two carbon atoms, to the first carbon atom, one hydrogen atom and one CH3 group is attached and in case of second carbon atom, two hydrogen atoms are bonded and here different groups are bonded to these unsaturated carbon atoms, so such alkene is a unsymmetric alkene. So, first we consider here addition of this hydrogen halide to the symmetric alkene. Here we take the example of ethene. In ethene, two carbon atoms are bonded with the two hydrogen atoms respectively. So, it is a symmetric alkene. When ethene is reacted with HCl, then what happens? Hydrogen atom is added to one carbon atom. Chlorine atom is bonded with another unsaturated carbon atom. And the double bond is converted into the single bond. And we get here the product that is CH3. Hydrogen is added to first carbon atom. CH2 plus H, it becomes CH3. The double bond becomes single. And to this CH2 group, hydrogen that is chlorine atom is bonded. So we get here alkyl halide. The name of alkyl halide is ethyl chloride. So in this way, by addition of hydrogen halide across the unsaturated carbon atoms of symmetric alkene, we get the alkyl halide. We consider a second example. This is the but-2-ene. First here, these are the unsaturated carbon atoms. To these unsaturated carbon atoms, one hydrogen atom and one CH3 group is attached. To the second unsaturated carbon atom, hydrogen atom and CH3 group is attached. So it is a symmetric hydrocarbon, symmetric alkene. Why it is called as but-2-ene? Because there is a double bond present in between the second and third carbon atom.
so it is 2ene, and number of carbon atoms are 4, so it is 2ene. When this butene is reacted with hydrogen bromide, then similar to this reaction, hydrogen atom is bonded with one carbon atom. Now this double bond becomes single bond, and to this carbon atom bromine is attached, and we get the compound that is a secondary butyl bromide. CH becomes CH2 here, double bond becomes single, and bromine is bonded with the third carbon atom here, so we get the secondary butyl bromide. So when you write the name of this compound, then according to IUPAC nomenclature system, first we have to select the longest and continuous chain, so we selected the longest chain. The number to the carbon atoms are given from the end, which is nearest to the halogen atom. From that side, carbon atom containing bromine, that is halogen atom, is second, and from this side it is third. So numbering from this right hand side to left hand side is the correct one. So we number first, second, third, and fourth carbon atom. So to the second carbon atom bromine is attached, so we write here 2. For bromine we write bromo, and 4 carbon atoms are there, so it is a 2-bromo-butane. In this way, by addition of hydrogen to one carbon atom and halogen to another unsaturated carbon atom of symmetric alkene, we get the alkyl halides. Our second method of preparation of hydrogen halide from alkene is by addition of hydrogen halide to unsymmetrical alkene. So what do we mean by unsymmetrical alkene? The alkene in which when the two different alkyl groups are attached to the unsaturated carbon atoms, then such alkene is called as unsymmetric alkene. In this example, see here, these two carbon atoms are bonded with a double bond, hence they are unsaturated carbon atoms. To this first carbon atom, one hydrogen and one any alkyl group is attached. To the second carbon atom, two hydrogen atoms are attached. So two different groups are attached here. So it is an unsymmetric alkene. When such unsymmetric alkene is reacted with hydrogen halide, then there is a possibility of formation of two products. How the two products are formed? Suppose out of this hydrogen and halogen, in first case, hydrogen is attached to first carbon atom, and halogen is attached to the CH2 groups here. Then what happens? Double bond becomes single, and we get the compound RCH plus H CH2. Double bond becomes single, then CH2 and X. So here there is a formation of compound R, then CH plus H CH2. Double bond becomes single, and then halogen is attached to the CH2 group, then we get the compound RCH2CH2X. So here we get the primary alkyl halide, which is a minor product. In second possibility, suppose halogen is attached to the CH group and hydrogen gets bonded to the CH2 group, then double bond becomes single and we get the product R CH here, then carbon halogen bonding is fixed here, RCHX, and CH2 plus H here CH3. Here we get the secondary product, here we get the primary product. So formation of the secondary alkyl halide is a major product. So there is a possibility of formation of two different products. One is minor and second one is a major. Why it is major, why it is minor, is decided with the help of one rule known as the Markovnikov's rule. Consider one example here. This is the propene. In propene, first and second carbon atom are bonded with double bond, so they are unsaturated. In propene, we have to add HBr. In first possibility, we add hydrogen to this CH group. Then we get CH3, then CH plus H, CH2. Double bond is now converted to the single bond, and to this CH2 group, bromine is attached. So we get the compound
that is N-propyl bromide. So again, when you observe this 1-propyl bromide, it is a primary alkyl halide. So N-propyl bromide is formed when hydrogen is added to CH group and bromine is added to CH2 group. There is another possibility also. Bromine is bonded with CH group and hydrogen is bonded with CH2 group. Bromine is bonded with CH group and hydrogen is bonded with CH2 group. Then we get the product CH3, then CH, then Br. Double bond is converted to a single CH2 plus H CH3. So here we get the secondary alkyl halide. This is the secondary carbon CH group to this bromine is attached, so it is a secondary alkyl halide. Name of compound is isopropyl bromide or 2-bromopropane. So formation of such 2-bromopropane or isopropyl bromide as major product and formation of N-propyl bromide or 1-bromopropane as a minor product is explained with the help of Markovnikov's rule. We are going to consider here Markovnikov's rule. So Markovnikov's rule, we have studied this rule also in 11th standard in the hydrocarbon part. What is statement of this Markovnikov's rule? When unsymmetrical reagent such as HBr is added to unsymmetrical alkene, then the negative part of reagent, that is Br minus, gets attached to the unsaturated carbon atoms, means carbon atoms which are bonded with double bond. They are called as unsaturated carbon atoms, which carries lesser number of hydrogen atom. या रूल मध्ये आपल्याला सांगितलं की जेव्हा आपण अनसिमेट्रिकल रिएजंटची म्हणजे HBr ची ऍडिशन अनसिमेट्रिकल अल्किनला करतो तेव्हा त्या रिएजंट मधला निगेटिव्ह पार्ट म्हणजे Br मायनस हा कोणत्या कार्बनला अटॅच होतो तर अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटमला. पण तो कार्बन कसा असला पाहिजे की त्याच्यावरती असणाऱ्या हायड्रोजनची संख्या ही दुसऱ्या अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटमपेक्षा कमी असली पाहिजे. अशा कार्बन ऍटमला ब्रोमिनची ऍडिशन होते आणि मग त्या नियमानुसार जो प्रोडक्ट मिळतो तो मेजर असतो आणि जो वेगळ्या पद्धतीने ऍड होतो तो काय असतो मायनर असतो. आपण एक्झाम्पल घेऊया इथं प्रोपिन्स. प्रोपिन हा अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन तर आहेच पण तो अनसिमेट्रिकल पण आहे. त्याची रिएक्शन आपण HBr बरोबर केली तर HBr ची ऍडिशन ह्या डबल बॉन्डच्या अक्रॉस असणाऱ्या कार्बनला होणार आहे आणि ऍडिशन होत असताना या रूलनुसार त्याच्यातला जो निगेटिव्ह पार्ट आहे म्हणजे हा Br मायनस हा कोणत्या कार्बनला ऍड होईल. दिस Br मायनस इज ऍडेड टू दिस कार्बन ऍटम. व्हाय? बिकॉज द सेकंड कार्बन ऍटम कंटेन्स ऑर बॉन्डेड विथ ओनली वन हायड्रोजन ऍटम अँड फर्स्ट कार्बन ऍटम इज बॉन्डेड विथ टू हायड्रोजन ऍटम्स. So according to Markovnikov's rule, the major product is formed by addition of this Br minus to the unsaturated carbon atom contains here one hydrogen atom and hydrogen atom is now bonded to the another unsaturated carbon atom which is having more number of hydrogen atoms. या नियमानुसार आपल्याला इथे हा H plus CH2 group ऍड होईल आणि Br मायनस इकडे CH ग्रुपला ऍड होईल आणि मग मिळणारा जो प्रोडक्ट असेल आपल्याला तो आयसोप्रोपिल ब्रोमाइड एक असेल आणि इट इज अ मेजर प्रोडक्ट विच इज हॅविंग द 80% ऑफ द टोटल कॉम्पोजिशन. काही मॉलिक्युल्स त्याच्या अपोजिट पण ऍड होतात पण त्याची संख्या कमी. Br मायनस या पहिल्या कार्बनला ऍड होईल आणि एच प्लस हा दुसऱ्या अनसॅच्युरेटेड कार्बनला ऍड होईल तेव्हा जो आपल्याला प्रोडक्ट मिळेल तो असेल N प्रोपिल ब्रोमाइड आणि याचा परसेंटेज असेल 20%. सो इन दिस वे Markovnikov's रूल डिसाइड्स हियर द मेजर प्रोडक्ट ऑफ द रिएक्शन. लेट अस कन्सिडर पेरोक्साइड इफेक्ट. इट इज ऑल्सो नोन एज अँटी Markovnikov's रूल. नावावर तुमच्या लक्षात असेल की अँटी Markovnikov's रूल म्हणजे काय. Markovnikov's रूलच्या कम्प्लिटली अपोजिट इथं ऍडिशन होत असते. काय स्टेटमेंट आहे बघा. वेन अनसिमेट्रिकल रिएजंट adds to unsymmetrical alkene in the presence of peroxide, very important, in the presence of peroxide such as sodium peroxide, then the negative part of reagent, jo HBr madla negative part mhanje Br- gets attached to the
दैट अनसैचुरेटेड कार्बन एटम विच कैरीज मोर नंबर ऑफ हाइड्रोजन एटम. मार्कोनी कॉप्सूल मध्ये हा जो निगेटिव पार्ट आहे तो त्या अनसैचुरेटेड कार्बन एटमला अटॅच व्हायचा की जिथे कमी हायड्रोजन आहे. पण इतर पेरॉक्साइडच्या प्रेझेन्समुळे तो असल्यामुळे ऍडिशन कम्प्लिटली अपोजिट होते आणि निगेटिव्ह पार्ट जो आहे रिएजंट मधला तो अशा कार्बनला जोडला जातो, अनसॅच्युरेटेड कार्बनला जोडला जातो की ज्याच्याकडे जास्त हायड्रोजन ऍटम आहे, याला आपण म्हणतो पेरॉक्साइड इफेक्ट किंवा याला अँटी मार्कोनी कॉप्सूल असंही म्हटलं जातं. पुन्हा एकदा आपण स्टेटमेंट बघूया. वेन अनसिमेट्रिकल रिएजंट सच एज HBr इज ऍडेड टू अनसिमेट्रिकल अल्किन देन द निगेटिव्ह पार्ट ऑफ दिस रिएजंट इन द प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साइड गेट्स अटॅच टू द अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटम विच कॅरीज मोअर नंबर ऑफ हायड्रोजन ऍटम्स. सच रूल इज नोन एज द अँटी मार्कोनी कॉप्स रूल और इट इज ऑल्सो कॉल्ड एज द पेरॉक्साइड इफेक्ट. सच प्रोडक्ट्स आर फॉर्म ड्यू टू द इफेक्ट ऑफ पेरॉक्साइड, सो दे आर कॉल्ड एज सच रूल इज नोन एज द पेरॉक्साइड इफेक्ट. दिस रूल इज नोन एज ऑल्सो एंटी मार्कोनी कॉप्स रूल. दिस रूल इज ऑल्सो नोन एज क्रॅश मायो इफेक्ट और इट इज ऑल्सो नोन एज क्रॅश इफेक्ट. तशा पद्धतीने आपल्याला हा पेरॉक्साइड रूल म्हणजे काय लक्षात आला असेल. आपण एक्झाम्पल घेऊया इथे. जो प्रोटीन अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहे आणि अनसिमेट्रिकल पण आहे. वेन रिएक्टेड विथ HBr, HBr चे ऍडिशन CH आणि CH2 ह्या डबल बॉन्डेड कार्बनला म्हणजे अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटम होणार आहे. पण ही रिएक्शन होत असताना जर तर पेरॉक्साइड घेतला तर ऍडिशन होताना अँटी मार्कोनी कॉप्सूल प्रमाण होणार आहे. दिस Br- इज प्रेफरन्सली ऍडेड टू द अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटम हॅव्हिंग मोअर नंबर ऑफ हायड्रोजन ऍटम्स. Br- चे ऍडिशन कुठे होणार आहे? टू द अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटम कॅरीज मोअर नंबर ऑफ हायड्रोजन ऍटम. म्हणजे हा Br इकडे CH2 ग्रुपला जोडला जाईल, डबल बॉन्डचा सिंगल बॉन्ड होईल आणि मग इकडे आपल्याला हायड्रोजन जोडून जो प्रोडक्ट मिळाले तो असा असेल CH3 CH2 CH2Br, म्हणजे N प्रोपिल ब्रोमाइड. आणि या रूलनुसार हा काय असेल? मेजर प्रोडक्ट असेल. आणि आयसोप्रोपिल ब्रोमाइड जिथे आपल्याला मिळेल याच्या थोडीशी अपोजिट ऍडिशन होऊन किंवा मार्कोनी कॉप्सूल प्रमाणे ऍडिशन होऊन तो असेल तर 20% म्हणजे असेल तो मायनर. सो इन दिस वे ऍडिशन ऑफ अनसिमेट्रिकल रिएजंट टू अनसिमेट्रिकल अल्किन इज इफेक्टेड ड्यू टू द प्रेझेन्स ऑर अब्सेन्स ऑफ पेरॉक्साइड. वेन पेरॉक्साइड इज अब्सेंट देन ऍडिशन टेक्स प्लेस अकॉर्डिंग टू मार्कोनी कॉप्सूल अँड वेन द पेरॉक्साइड इज प्रेझेंट देन द ऍडिशन टेक्स प्लेस अकॉर्डिंग टू अँटी मार्कोनी कॉप्सूल. मग जर आपण हायड्रोजन हलायड्स घेतले तर त्यामध्ये तीन हायड्रोजन हलायड्स प्रामुख्याने विचारात घेता येतील, HCl, HBr, HI. या तिघांपैकी फक्त पेरॉक्साइड इफेक्ट प्रमाणे ऍडिशन होणार आहे ती HBr ची होणार आहे. HCl ची आणि HI ची ऍडिशन अनसिमेट्रिकल अल्किन बरोबर आपण केली आणि इव्हन इन प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साइड केली तरी सुद्धा ही ऍडिशन मार्कोनी कॉप्स रूल प्रमाणेच होते. म्हणजे मार्कोनी कॉप्स रूल प्रमाणे ऍडिशन पेरॉक्साइड असेल किंवा नसेल तरी HCl ची आणि HI ची ऍडिशन ही इन द प्रेझेन्स ऑफ अब्सेन्स ऑफ पेरॉक्साइड ऑलवेज टेक्स प्लेस अकॉर्डिंग टू मार्कोनी कॉप्स रूल. इन अदर वर्ड्स वी से दॅट पेरॉक्साइड इफेक्ट इज ओनली शोन बाय द HBr. थर्ड मेथड हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन मध्ये काय होतं तर एका अल्किल हॅलाइड मध्ये असणारा जो हॅलोजन आहे हा दुसऱ्या हॅलोजन एक्सचेंज केला जातो आणि म्हणून या रिएक्शनला हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे केमिकल रिएक्शन आहेत. त्यापैकी पहिली रिएक्शन आहे स्प्रिंकल स्किन रिएक्शन. ऑन इज स्प्रिंकल स्किन रिएक्शन ए केमिकल रिएक्शन इन विच वेन अल्किल क्लोराइड्स और अल्किल ब्रोमाइड्स वेन अल्किल क्लोराइड्स और अल्किल ब्रोमाइड्स आर रिएक्टेड विथ सोडियम आयोडाइड इन प्रेजेंस ऑफ ड्राय एसिटोन देन दिस अल्किल क्लोराइड और अल्किल ब्रोमाइड गिव्स अल्किल आयोडाइड. सच रिएक्शन इज नोन एज पिंकल स्किन रिएक्शन. तर पिंकल स्किन रिएक्शन मध्ये काय होतं? अल्किल क्लोराइड किंवा अल्किल ब्रोमाइडचे रिएक्शन जर आपण सोडियम आयोडाइड बरोबर घेतली तर
अल्किल क्लोराइड आणि अल्किल ब्रोमाइड मधला क्लोरीन आणि ब्रोमीन हा आयोडीन रिप्लेस केला जातो आणि इथं आपल्याला अल्किल आयोडाइड मिळतं. म्हणजे एक हॅलोजन दुसऱ्या हॅलोजन इथे एक्सचेंज होतो, क्लोरीन आयोडीन रिप्लेस होतो आणि ब्रोमीन सुद्धा आयोडीन रिप्लेस होतो. म्हणजे इंटरेस्टिंग रिएक्शन ही अल्किल क्लोराइड किंवा अल्किल ब्रोमाइडचं कन्वर्जन अल्किल आयोडाइड मध्ये करण्यासाठी वापरली जाते. दिस इज द पिंकलस्टीन रिएक्शन, द रिएक्शन इन विच वेन अल्किल क्लोराइड और अल्किल ब्रोमाइड आर रिएक्टेड विथ सोडियम आयोडाइड इन प्रेजेंस ऑफ ड्राई एसिटोन देन दे यूज अल्किल आयोडाइड. दिस रिएक्शन इज नोन एज पिंकलस्टीन रिएक्शन. एग्जाम्पल हो गया अपने मिथिल क्लोराइड then reacted with sodium iodide in presence of dry acetone. तर काय होईल इथे, इथे असणारे जो हॅलोजन्स आहेत त्यांच्यामध्ये एक्सचेंज होईल, आयोडीन इकडे जाईल, क्लोरीन इकडे जाईल आणि आपल्याला कंपाउंड मिळेल इकडे मिथिल आयोडाइड प्लस सोडियम क्लोराइड. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये इथिल ब्रोमाइडचे रिएक्शन जर आपण सोडियम आयोडाइड बरोबर घेतली तर दोन कंपाउंड मध्ये असणारे हॅलोजन्स एक्सचेंज होतील, ब्रोमिनच्या ठिकाणी आयोडीन येईल, आयोडीनच्या ठिकाणी ब्रोमिन होईल, असं एक्सचेंज त्या दोघांमध्ये होतं आणि आपल्याला प्रोडक्ट मिळेल इकडं इथिल आयोडाइड प्लस सोडियम ब्रोमाइड. आपण फिंकलस्टीन रिएक्शन मध्ये बघितलं अल्किल क्लोराइड किंवा अल्किल ब्रोमाइडचे रिएक्शन जेव्हा आपण सोडियम आयोडाइड बरोबर करतो तेव्हा आपल्याला अल्किल आयोडाइड्स मिळतात. आता त्याच पद्धतीने आपण अल्किल क्लोराइड पण तयार करू शकतो. आतापर्यंत आपण कोणत्याही मेथडनं अल्किल क्लोराइडचं प्रिपरेशन करू शकत नव्हतो, पण एक मेथड आहे की ज्या मेथडनं आपण अल्किल क्लोराइड तयार करू शकतो त्या रिएक्शनला म्हणतात स्वार्ट्स रिएक्शन. व्हॉट इज स्वार्ट्स रिएक्शन? वेन अल्किल क्लोराइड और अल्किल ब्रोमाइड आर रिएक्टेड विथ मेटेलिक क्लोराइड्स लाइक सिल्वर क्लोराइड, कोबाल्ट क्लोराइड, एंटीमनी क्लोराइड, मर्क्युरस क्लोराइड, then chlorine and bromine of these alkyl chlorides and bromides are replaced by fluorine atom and we get here alkyl chlorides. Such chemical reaction is known as Schwartz reaction. What is Schwartz reaction? The chemical reaction in which when metal chlorides such as silver chloride, cobalt chloride, antimony chloride, mercurous chloride are reacted with अल्किल क्लोराइड और अल्किल ब्रोमाइड देन वी गेट द अल्किल क्लोराइड. सच केमिकल रिएक्शन इज नोन एज स्वार्ट्स रिएक्शन. तर स्वार्ट्स रिएक्शन मध्ये लक्षात घ्या अल्किल क्लोराइड आणि अल्किल ब्रोमाइड मधला क्लोरीन किंवा ब्रोमीन हा क्लोरीन रिप्लेस होतो आणि इकडे आपल्याला अल्किल क्लोराइड्स मिळतात. म्हणजे या रिएक्शन मध्ये हॅलोजनचं एक्सचेंज होतं. सो दिस रिएक्शन इज अ हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. ही रिएक्शन होण्यासाठी क्लोरीन हा मेटेलिक क्लोराइडच्या स्वरूपामध्ये वापरला जातो. एक्झाम्पल घेऊ आपण वेन मिथिल क्लोराइड इज रिएक्टेड वी गेट हियर द मिथिल क्लोराइड प्लस सिल्वर क्लोराइड. सिमिलरली वेन इथिल ब्रोमाइड इज हीटेड विथ सिल्वर क्लोराइड देन वी गेट इथिल क्लोराइड अँड सिल्वर ब्रोमाइड. वी कन्सिडर हियर द प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड्स फ्रॉम अल्कोहोल्स फ्रॉम हायड्रोकार्बन्स लास्ट वन बाय हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. चौथी मेथड आहे इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन. आता इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन ह्या प्रामुख्यानं ॲरोमॅटिक कंपाउंड्स मध्ये होत असतात. ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन वरती असताना जे हायड्रोजन आहे हे दुसऱ्या इलेक्ट्रोफाइलने रिप्लेस केल्यानंतर जे वेगवेगळे प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात त्या रिएक्शनला म्हणतो आपण इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन. या रिएक्शनमध्ये प्रामुख्यानं ॲरोमॅटिक कंपाउंड रिएक्शन ही क्लोरीन किंवा ब्रोमीन बरोबर घेतली जाते इन प्रेझेन्स ऑफ लेविस ऍसिड्स सच एज आयर्न, FeCl3, BCl3 इन द डार्क देन वी गेट द अरिल हॅलाइड्स. म्हणजे आपल्याला ॲरोमॅटिक हॅलोजन कंपाउंड मिळतात किंवा अरिल हॅलाइड्स मिळतात. सच केमिकल रिएक्शन इज नथिंग बट द इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन ऑफ ॲरोमॅटिक कंपाउंड. द केमिकल रिएक्शन इन विच वेन ॲरोमॅटिक कंपाउंड आर रिएक्टेड विथ क्लोरीन और ब्रोमीन इन प्रेझेन्स ऑफ लेविस ऍसिड सच एज FeIRN, FeCl3 ferric chloride or BCl3 in the presence of dark then we get aryl halides. Such reaction is the example of electrophilic substitution reaction. ya electrophilic substitution reaction cha madhyamatun apan aryl halide cha preparation karat asto.
एक्झाम्पल घेऊ आपण टोलिन मिथिल बेन्झिन इज नोन एज अ टोलिन. मिथिल बेन्झिनची किंवा टोलिनची रिएक्शन आपण क्लोरिन बरोबर घेऊ इन प्रेझेन्स ऑफ एथिल एज अ कॅटलिस्ट इन द डार्क. देन हायड्रोजन ऍटम फ्रॉम दिस ऑर्थो पोझिशन अँड हायड्रोजन ऍटम फ्रॉम द पॅरा पोझिशन आर सबस्टिट्युटेड बाय द क्लोरिन ऍटम अँड वी गेट हियर द मिक्सचर ऑफ ऑर्थो क्लोरोटोलिन अँड पॅरा क्लोरोटोलिन. अशा आपल्या दोन ऑर्थो क्लोरोटोलिन आणि पॅरा क्लोरोटोलिन असे दोन प्रोडक्ट इथे मिळतात. इथे जर आपण असं एक्झाम्पल घेतलं असं तर आपण बेन्झिनची रिएक्शन किंवा कोणतंही ऍरोमॅटिक कंपाऊंडची रिएक्शन आयोडीन बरोबर केली तर आपल्याला अरिल आयोडाइड मिळतात. आयोडोबेन्झिन आपल्याला मिळालेलं आहे आणि एच आय हा एक बाय प्रोडक्ट मिळतो. अजून एच आय बाय प्रोडक्ट जो आहे याच्यापासून पुन्हा आपल्याला बेन्झिन मिळतं म्हणजे रिव्हर्सिबल रिएक्शन. तर एच आयचं परत रिडक्शन होतं आणि आपल्याला बेन्झिन मिळते. ही होणारी जी रिडक्शन रिएक्शन आहे ही थांबवायची असेल तर आपल्याला या रिएक्शनमध्ये ऑक्सिडायझिंग एजंट्स वापरावे लागतात आणि म्हणून बेन्झिनचं कन्व्हर्जन आयडोबेन्झिनमध्ये करण्यासाठी आणि रिव्हर्सिबल रिएक्शन होऊ नये यासाठी आपण या रिएक्शनमध्ये नायट्रिक ऍसिड आणि परॅडिक ऍसिड यांचा उपयोग ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून करतो. प्रिपरेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्हमधली शेवटची आणि पाचवी रिएक्शन सँडमेर्स रिएक्शन. या सँडमेर्स रिएक्शनमध्ये सुद्धा आपल्याला अरिल हॅलाइड्स प्रिपेअर करता येतात. पहिल्यांदा आपण त्याचं स्टेटमेंट बघूया. व्हॉट इज सँडमेर्स रिएक्शन? द रिएक्शन इन विच रिप्लेसमेंट ऑफ डायझोनियम ग्रुप बाय द क्लोरिन ऑर ब्रोमिन ऍटम बाय यूजिंग द क्युप्रस सॉल्ट्स. क्युप्रस सॉल्ट मीन्स द सॉल्ट्स इन विच कॉपर इज एक्झिस्ट इन द प्लस वन ऑक्सिडेशन स्टेट. सच कंपाउंड्स आर कॉल्ड एज क्युप्रस सॉल्ट्स इज नोन एज सँडमेर्स रिएक्शन. सॉरी सँडमेर्स रिएक्शन. द रिएक्शन इन विच रिप्लेसमेंट ऑफ डायझोनियम ग्रुप बाय क्लोरिन ऑर ब्रोमिन by treating these diazonium compounds with the cuprous salt to form the aryl halides is known as Sandmeyer's reaction. आपल्याला पहिल्यांदा डायझोनियम कंपाऊंड कसा तयार करतात ते बघायचं आहे. तर कोणताही आपण प्रायमरी अमाइन सच एज एनिलिन, एनिलिन इज अ प्रायमरी अमाइन, एनएच टू ग्रुप असणारे सगळे ऑर्गॅनिक कंपाऊंड आपण प्रायमरी अमाइन्स म्हणतो. एनिलिनची रिएक्शन आपण नायट्रस ऍसिड बरोबर केली. नायट्रस ऍसिड तयार करण्यासाठी NaNO2 आणि HCl यांचं मिक्सचर हीट करतात, त्यापासून हा नायट्रस ऍसिड तयार होतो. एनिलिनची रिएक्शन हे नायट्रस ऍसिड बरोबर होते आणि आपल्या इथं डायझोनियम सॉल्ट तयार होतं. डायझोनियम मीन्स द कंपाउंड कंटेनिंग टू नायट्रोजन ऍटम्स बॉन्डेड टुगेदर ऑल्सो विथ द कार्बन ऍटम. सच कंपाउंड आर कॉल्ड एज डायझोनियम कंपाउंड. हियर वी गेट द डायझोनियम क्लोराईड. हा जो डायझोनियम क्लोराईड आहे हा इथं इंटरमिडिएट कंपाउंड आहे. या डायझोनियम क्लोराईडची रिएक्शन समजा आपण क्युप्रस क्लोराईड बरोबर केली तर आपल्याला क्लोरोबेन्झिन मिळणार आहे आणि डायझोनियम क्लोराईडची रिएक्शन समजा आपण क्युप्रस आयोडाइड बरोबर केली Cu2I2 या दोन्ही स्टेटमध्ये कॉपर प्लस वन ऑक्सिडेशन स्टेटमध्ये आहे आणि त्याला आपण क्युप्रस सॉल्ट असं म्हणतो. डायझोनियम सॉल्ट विल रिएक्टेड विथ क्युप्रस क्लोराईड देन इट गिव्ह्स क्लोरोबेन्झिन अँड डायझोनियम सॉल्ट विल रिएक्टेड विथ क्युप्रस ब्रोमाइड देन इट गिव्ह्स द ब्रोमोबेन्झिन. अशा पद्धतीने आपल्याला क्लोरोबेन्झिन आणि ब्रोमोबेन्झिन या सँडमेर्स रिएक्शन मध्ये डायझोनियम ग्रुप मधील असणारा जो डायझो ग्रुप जो आहे म्हणजे हा जो N2 ग्रुप आहे हा डायझोनियम ग्रुप आहे त्याला आपण क्लोरिन किंवा ब्रोमिन रिप्लेस करून आपल्याला हे कंपाउंड मिळतात. अरिल क्लोराईड किंवा अरिल ब्रोमाइड्स मिळतात. याला आपण म्हणतो सँडमेर्स रिएक्शन. तर इलेक्ट्रोफिलिक सफिशियंट रिएक्शनने आणि सँडमेर्स रिएक्शन आपण एका ॲरोमॅटिक कंपाऊंडचं रूपांतर अरिल हॅलाइड्स किंवा ॲरोमॅटिक हॅलाइड्स मध्ये करतो. तर इथं आपल्या प्रिपरेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह हा भाग संपलेला आहे. त्याच्यामध्ये आपण प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड्स आणि प्रिपरेशन ऑफ अरिल हॅलाइड्स याच्या केमिकल रिएक्शन बघितल्या. प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड्स मध्ये आपण एकूण तीन मेथड्स बघितल्या. त्यातले पहिले आहे फ्रॉम अल्कोहोल्स, दुसरे आहे फ्रॉम हायड्रोकार्बन्स आणि तिसऱ्या मेथडमध्ये आपण हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन पाहिले. फ्रॉम अल्कोहोल्समध्ये आपण परत तीन मेथड्स बघितलेल्या होत्या. अल्कोहोलची रिएक्शन आपण हायड्रोजन हॅलाइड बरोबर सुटेबल कंडिशनला केली तर अल्कोहोलचं रूपांतर हायड्रोजन अल्किल हॅलाइडमध्ये होतं. दुसऱ्या मेथडमध्ये अल्कोहोलची रिएक्शन जर आपण फॉस्फरस ट्राय हॅलाइड किंवा फॉस्फरस पेंटाहॅलाइड बरोबर केली तेव्हा पण आपल्याला अल्किल हॅलाइड्स मिळतात. आणि तिसऱ्या मेथडमध्ये आपण अल्कोहोलची रिएक्शन थायमिल क्लोराईड बरोबर केली
तर आपल्याला अल्किल क्लोराईड मिळतात. अशा या अल्कोहोलच्या पासून तीन मेथडनं आपण अल्किल हॅलाइड्स तयार करू शकतो. दुसऱ्या मेथडमध्ये आपण फ्रॉम हायड्रोकार्बन्स मध्ये फ्रॉम अल्केन्स आणि अल्किन्स अशा दोन मेथड्स पाहिल्या. अल्केनमध्ये आपण अल्केनमध्ये असणारा हायड्रोजन हॅलोजनने रिप्लेस करून आपल्याला अल्किल हॅलाइड्स मिळतो. पण इथं अल्किल हॅलाइड बरोबर आपल्याला मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह बरोबरच डायहॅलोजन ट्रायहॅलोजन किंवा टेट्राहॅलोजन डेरिव्हेटिव्ह या सगळ्यांचं मिक्सर मिळतं. आणि ह्या मिक्सरपासून हे सगळे कंपाऊंड सेपरेट करणं अशक्य असतं. आणि म्हणून अल्केन पासून अल्किल हॅलाइड तयार करण्याची मेथड जी आहे डायरेक्ट हॅलोजनेशन मेथड जी आहे ती सुटेबल मेथड नाही. अल्किनची रिएक्शन जेव्हा आपण हायड्रोजन हॅलाइड बरोबर घेतो तेव्हा परत अल्किनचे दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे सिमेट्रिक अल्किन आणि दुसरा प्रकार आहे अनसिमेट्रिक अल्किन. सिमेट्रिक अल्किनच्या बाबतीमध्ये काहीच अडचण येत नाहीये. हायड्रोजन हॅलाइडच्या मध्ये असणारा हायड्रोजन ऍटम हा एका अनसॅच्युरेटेड कार्बनला जोडला जातो आणि हॅलोजन ऍटम हा दुसऱ्या अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटमला जोडला जातो. कुठल्याही कार्बनला तुम्ही जरी हॅलोजन आणि हायड्रोजन जोडले तरी मिळणारा प्रॉडक्ट हा एकच असतो. त्याचं नाव हे सेमच असतं आणि त्यामुळे सिमेट्रिक अल्किन पासून आपल्याला एकच प्रॉडक्ट मिळतो. पण अनसिमेट्रिक अल्किनची जेव्हा रिएक्शन आपण हायड्रोजन हॅलाइड्स बरोबर घेतो तिथे मात्र रिएक्शन कंडिशन वरून आपल्याला प्रॉडक्ट्स मिळत असतात. एचबीआरची रिएक्शन जर आपण अनसिमेट्रिक अल्किन बरोबर घेतली इन अब्सेन्स ऑफ पेरॉक्साइड तर इथं जो प्रॉडक्ट मिळतो आपल्याला तो अकॉर्डिंग टू मार्कोनिक कॅप्सूल प्रमाणे मिळतो. म्हणजे काय होतं तर ऍडिशन जेव्हा होते एचबीआरची तेव्हा निगेटिव्ह पार्ट हा अनसॅच्युरेटेड कार्बन ऍटमला जे कमी हायड्रोजन आहे त्या कमी हायड्रोजन असणाऱ्या अनसॅच्युरेटेड कार्बनला जोडला जातो. आणि हीच रिएक्शन जर आपण पेरॉक्साइडच्या सानिध्यामध्ये केली इन प्रेझन्स ऑफ सोडियम पेरॉक्साइड तर याच्या कम्प्लिटली अपोजिट ऍडिशन होते आणि म्हणून त्याला आपण म्हणतो अँटी मार्कोनिक कॅप्सूल रूल. आणि ही जी अपोजिट ऍडिशन होते ही पॅरॉक्साईडमुळे होते त्यामुळे त्याला आपण म्हणतो पॅरॉक्साईड इफेक्ट. पॅरॉक्साईड इफेक्टमुळे मध्ये काय होतं तर जेव्हा आपण अनसिमेट्रिक अल्किन बरोबर एचबीआरची रिएक्शन करतो तेव्हा बीआर मायनस हा जास्त हायड्रोजन असणाऱ्या अनसॅच्युरेटेड कार्बनला जोडला जातो आणि इथं आपल्याला अपोजिट प्रोडक्ट मिळतो तो इथं मेजर प्रोडक्ट असतो. हा जो इफेक्ट आहे तो पॅरॉक्साईडमुळे होतो त्यामुळे त्याला आपण पॅरॉक्साईड इफेक्ट असं म्हणतो. यालाच आपण फ्रॅश मायो इफेक्ट असंही म्हणतो किंवा क्रॅश इफेक्ट असंही म्हटलं जातं. वेगवेगळे नाव आहे अँटी मार्कोनिक कॅप्सूल हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर जो आपण पार्ट पाहिला त्यामध्ये प्रामुख्यानं प्रिपरेशन ऑफ अरिल हॅलाइड्स मध्ये इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन मध्ये काय होतं तर ऍरोमॅटिक हायड्रोकार्बन वरती असणारे जे काही हायड्रोजन आहेत ते हॅलोजन रिप्लेस केले जातात इन प्रेझेन्स ऑफ लेविस ऍसिड सच एज एफई एफएसीएल थ्री किंवा बीसीएल थ्री आणि त्यापासून आपल्याला अरिल हॅलाइड्स मिळतात. आणि शेवटच्या मेथडमध्ये आपण सँडमर्स रिएक्शन मध्ये काय करतो तर डायझोनियम ग्रुप जो आहे तो डायझोनियम ग्रुप क्लोरीन किंवा ब्रोमिन रिप्लेस केला जातो इन प्रेझेन्स ऑफ द क्युप्रस सॉल्ट्स अँड वी गेट द करस्पॉन्डिंग अरिल हॅलाइड्स जनरली अरिल क्लोराइड्स अँड अरिल ब्रोमाइड्स. एक मेथड अल्किल हॅलाइडची जी सगळ्यात महत्वाची होती ती म्हणजे हॅलोजन एक्सचेंज मेथड. हॅलोजन एक्सचेंज मेथड्स मध्ये दोन रिएक्शन आहेत इन्कल्स स्ट्रीम रिएक्शन आणि दुसरी सॉल्ट्स रिएक्शन. इन्कल्स रिएक्शन मध्ये काय करतो आपण अल्किल क्लोराईड किंवा अल्किल ब्रोमाइडचे रिएक्शन सोडियम आयोडाइड बरोबर करतो आणि आपल्याला अल्किल आयोडाइड्स मिळतात. आणि सॉल्ट्स रिएक्शन मध्ये आपण अल्किल क्लोराईड किंवा अल्किल ब्रोमाइडचे रिएक्शन मेटलिक क्लोराईड बरोबर करतो किंवा मेटल क्लोराईड बरोबर करतो. सिल्वर क्लोराईड आहे कोबाल्ट क्लोराईड आहे अँटीमनी क्लोराईड आहे यांच्याबरोबर जेव्हा आपण अल्किल क्लोराईड आणि अल्किल ब्रोमाइडचे रिएक्शन करतो त्या ठिकाणी आपल्याला अल्किल क्लोराईड्स मिळतात. आणि या दोन्ही मेथड्समध्ये अल्किल हॅलाइड मधला क्लोरीन किंवा ब्रोमिन हा पहिल्या रिएक्शन मध्ये इन्कल्स्टीन रिएक्शन मध्ये ऍडीन रिप्लेस केला जातो आणि सॉल्ट्स रिएक्शन मध्ये क्लोरीन रिप्लेस केला जातो. आणि म्हणून या दोन मेथडला जनरली हॅलोजन एक्सचेंज मेथड असं म्हणतात. मला खात्री आहे की तुम्हाला प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड्स हा पार्ट समजलेला असेल. थँक्यू.